नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। पाहूया आजच्या दिवसभराच्या ताज्या घडामोडी। रोह्यातील एम्प्ले केमिकल कंपनीविरोधात भाजपाचा एल्गार। प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा, कामगारांना भेडसावणाऱ्या समस्यांवर चर्चा। रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीमधील एम्प्ले केमिकल कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात आज भाजपच्या वतीने कंपनीच्या प्रवेशद्वाराजवळ मोर्चा काढण्यात आला। या आंदोलनाचे नेतृत्व विधान परिषदेत विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर यांनी केले। दरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने कंपनी व्यवस्थापनाची भेट घेऊन कामगारांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत चर्चा केली। यावेळी व्यवस्थापनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून कामगार कपात, नवीन भरती, कामगारांना मिळणाऱ्या सुविधा या मुद्द्यांवर पुढील चर्चेची तयारी दाखवली असल्याचे दरेकर यांनी सांगितले। यावेळी कंपनीतील नवीन युनियनच्या नामफलकाचे अनावरण दरेकर यांच्या हस्ते झाले। भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेश मोते यावेळी उपस्थित होते। यावेळी कंपनी परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते। ॲक्शन महाराष्ट्र न्यूजसाठी धम्मशील सावंत, रायगड। त्यांचे प्लॉट घेतलेत मोठ्या प्रमाणावर। एक तर शेतकऱ्यांना पैसे दिले नाहीत, मुदत संपल्यानंतर जर कारखाना तुम्ही चालू केला नाही तर शेतकऱ्यांचे प्लॉट परत दिले पाहिजेत। परंतु स्वस्तात MIDCचे प्लॉट हडप करायचे, जाग्यात घ्यायचे, अशा प्रकारची एक मानसिकता या इंडस्ट्रीमध्ये आहे। परंतु या निमित्तानं या प्रश्नाला मी हात घालणार आहे आणि जे इंडस्ट्रीकडून ज्या कंपन्यांनी प्लॉट घेतलेत आणि त्या ठिकाणी वापरत नाहीत त्यांचे प्लॉट परत द्या, अशा प्रकारची भूमिका घेऊन ते द्यायला भाग पडतो। एक म्हणजे भारतीय मजदूर संघाचं नामकरण फलकाचं अनावरण झालं आणि भोगटे नावाच्या एका कामगारावर या ठिकाणी अन्याय झाला आहे आणि त्या संदर्भात वारंवार न्याय मागून मिळाला नाही आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या प्रशासनाला जाब विचारून न्याय मागण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे। कारण शेवटी इंडस्ट्री चालवत असताना ती इंडस्ट्री कामगारांच्या जीवावर चालत असते आणि जर त्याच कामगारांवर अन्याय झाला असेल तर त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे। आणि म्हणून आज त्या कामगारांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी पक्षाचा एक नेता म्हणून, राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून मी आणि आमचे आमदार रविशेठ पाटील या ठिकाणी आलेलो आहे। रविशेठ पाटील आमचे मला वाटतं पर्यावरण मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांनाही या प्रदूषणाचा, पर्यावरणाचा नीट अभ्यास आहे। आपण बघाल तर रायगड जिल्ह्यामध्ये किंबहुना कोकणातच सगळ्या प्रदूषण करणाऱ्या कंपन्या आहेत। आता काही अंशी रोजगार देणार असल्यामुळे आमचा कंपन्यांशी वाद नाही, परंतु आज अनेक कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी पाणी जे आहे ते आजही ट्रीटमेंट केली जात नाही आणि जर या प्रदूषित पाण्यामुळं मासेमारी खराब होणार असेल, शेती खराब होणार असेल, पिण्याचं पाणी खराब होणार असेल तर येणाऱ्या अधिवेशनात या ठिकाणी निश्चितपणे विरोधी पक्षनेता म्हणून मी जाब विचारेन आणि जर त्या ठिकाणी प्रदूषण पाण्यामुळे, वायूमुळे जे नुकसान होईल त्याची दुरुस्ती झाली नाही तर त्या ठिकाणी कारखान्यांवर कारवाईसुद्धा करायला या ठिकाणी सरकारला भाग पडतो। खरं म्हणजे आता जाणीवपूर्वक पळून गेले की काय मला माहीत नाही, कारण मोर्चाची कल्पना काल तर त्यांना असणारच, त्याच्यामुळं ते बारदेसकर गेले त्यानंतर मी सांगितले तर जबाबदार अथॉरिटी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, कितीही वेळ लागू द्या, आम्ही गेटवर चटई टाकून हे आंदोलन मांडणार। आणि मग त्यांचे HRDच्या बारदेसकरांच्या कन्या आल्या, चर्चा झाली, बारदेसकरांवर दूरध्वनीबरोबर बोलणं झालं, सकारात्मक भूमिका त्यांनी घेऊ, कारण यायला त्यांना अजून 4-1 तास लागतील आणि एवढ्या लोकांना पुन्हा 4-4, 5-5 तास उन्हातान्हात वेठीस धरणं हे आम्हाला योग्य वाटलं नाही आणि म्हणून सकारात्मक भूमिका घेतली असल्या कारणानं या ठिकाणी आमचं समाधान झालं आहे। 2 दिवसांनी मुंबईत त्यांचे सर्व व्यवस्थापक मंडळ भेटणार आहे, त्यावेळेला रविशेठ, इथले 2-3 प्रतिनिधी, मोहिते अशा प्रकारे बैठक करून कामगारांना न्याय मिळवून दिला जाईल।